रात्रीच्या जेवणामध्ये जर अन्नपदार्थ आपले उरत असतील तर ते शिळे अन्न फेकून न देता आपण त्यापासून काहीतरी बनवले पाहिजे। तर शिळ्या अन्नपदार्थापासून मी आज असा एक भन्नाट पदार्थ बनवणार आहे आणि तो पौष्टिक पण आहे आणि खूप छान खमंग थालीपीठ बनवणार आहे। तर खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, झटपट ही रेसिपी बनते। मग वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर शिळ्या अन्नपदार्थापासून बनणारा पदार्थ तो म्हणजे थालीपीठ। तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर शिळे अन्नपदार्थ वाया जाऊ नये म्हणून मी आज थालीपीठ बनवत आहे। तर घरातल्याच साहित्यामध्ये थालीपीठ बनले जाते आणि ही पारंपरिक पद्धतीने बनवलेली रेसिपी आहे। जसे की पहिले लोक थालीपीठ बनवून खात होते, पौष्टिक पण होते हे पदार्थ। तर आता सध्या कोणीही रेसिपी बनवत नाही। तर इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे। तर शिळा उरलेला रात्रीचा भात आहे आणि रात्रीची भाजी पण आहे पालकची, आणि इथे वाटाण्याची भाजी पण उरलेली आहे आणि त्यासोबत मी इथे तीळ पण घेतलेले आहेत 2 चमचे आणि बेसन घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि ज्वारीचं पीठ। तर इथे 2 पिठे मी घेतलेले आहेत आणि कांदे 2 ते 3 बारीक चिरून घेतलेले आहेत आणि लसूण ठेचलेला आणि कोथिंबीर। तर एवढं साहित्य आपल्याला थालीपीठसाठी लागणार आहे। चला तर मग आता आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया। तर ही रेसिपी झटपट बनली जाते आणि हेल्दी पण आहे। चला तर मग आता आपण पीठ मळून घेऊया। तर सर्वात आधी आपण भात घेऊया। तर इथे 1 वाटी असा भात घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये आता आपण पीठ घालूया। तर पहिल्यांदा आपण पीठ थोडंच घालणार आहोत, जेव्हा गरज पडेल तेव्हाच आपण नंतर घालणार आहोत पीठ। तर थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं बेसन घेतलेलं आहे। तर आता इथे घालूया आपण कांदा, लसूण आणि कोथिंबीर। तर थालीपीठमध्ये कांदा आणि लसूण भरपूर घालावा, म्हणजे खूप छान टेस्टी लागते थालीपीठ। तर इथे मी 2 चमचे तीळ घातलेले आहे, थोडेसे काढून ठेवलेले आहेत बाजूला। तर आता याच्यामध्ये मसाले घालूया। चवीनुसार मीठ घातलेलं आहे, लाल मिरची पावडर घातलेली आहे 1 चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि जिरे पावडर अर्धा चमचा घातलेला आहे आणि हळद थोडीशी घालूया। तर इथे जास्त काही मसाले घालायची गरज नाही, थोडेच मसाले इथे घालायचे आहेत, कारण की आपण भाज्यामध्ये सर्व मसाले घातलेच होते, त्यामुळे मसाले बघूनच घाला। तर यातील थोडीशी मी भाजी ठेवत आहे, जेवढी लागेल तेवढीच आपण इथे वापर करणार आहोत। नंतर घालूया इथे रात्रीची उरलेली वाटाण्याची भाजी। तर ह्या सर्व भाज्या एकदम आपल्या पोटामध्ये जातात, तर पौष्टिक आहे रेसिपी। तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया आपण। आता पीठ वरतून लागत आहे म्हणून आता पीठ उरलेलं होतं ते सर्व मी इथे घातलेलं आहे। तर आता हे पूर्ण एकजीव करून मळून घेऊया। तर पाणी इथे वापरायचं नाही, आपल्याला बिना पाण्याचंच हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण की भाज्या आपल्या पातळ होत्या त्याच्यामुळे भाज्यातच हे सर्व मिक्स झालेलं आहे। तर अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। तर आता थोडासा तेलाचा हात लावून पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया। तर इथे बेसन आणि ज्वारीचा पिठाचा वापर करायचा आहे, गव्हाचं पीठ इथे वापरू नका। तर इथे लोखंडाचा तवा मी घेतलेला आहे। तर पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे म्हटल्यानंतर मी इथे तवा वापरत आहे। तर या तव्यावर थालीपीठ बनवल्यानंतर खूप छान चव येते। आता थोडंसं तेल लावून आपण तवा पुसून घेऊया, म्हणजे छान थालीपीठ उठेल, मस्त असे भाजेल। तर अशा प्रकारे इथे तवा पुसून छान घेतलेला आहे। आता गॅसची फ्लेम आपण चालू करूया। आता तव्यामध्येच मी थालीपीठ थापणार आहे। तर पहिली लोक तव्यामध्येच थापायची हाताने। तर अशा प्रकारे जर थालीपीठ बनवले थापले तर तव्यात खूप छान टेस्टी लागते। तर हातामध्ये थोडासा गोळा घेऊन एकजीव करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी लावून हाताने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे। जेवढं तुम्हाला मोठी साईज बनवायची आहे थालीपीठची तेवढी तुम्ही बनवू शकता, पण थालीपीठ थोडंसं जाडच असते, पातळ जास्त नसते। तर हाताला जर चटके भाजत असतील तर थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला हे थापून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे मी इथे हे थालीपीठ थापून घेते।
याच्यापेक्षा पण तुम्ही मोठं थालीपीठ बनवू शकता, पण इथे मी मीडियम साईजचे थालीपीठ बनवत आहे. तर आता हे थापून झालेलं आहे. मध्ये असे आपण 2 ते 3 किंवा 4-5 असे होल बनवायचे आहेत, म्हणजे छान भाजले जाईल जेव्हा आपण तेल सोडेल तेव्हा. आता वरतून थोडेसे मी तीळ घालत आहे. जर आवडत असतील तर घालू शकता, नाही घातली तरी चालेल, कारण की आपण पीठ मळताना त्याच्यामध्ये घातलेले होते. तर तेल घातल्यानंतर पुन्हा आपण हे पलटून घेणार आहोत आणि वरतून अजून थोडंसं तेल लावूया आणि 2 मिनिटे आपण वरती झाकण ठेवूया आणि छान थालीपीठ वाफलून घेऊया. तर 2 मिनिटानंतर छान असं भाजलेलं आहे थालीपीठ, बघू शकता. तर अशा प्रकारे हे पहिलं थालीपीठ तयार आहे. आता दुसरंही याच पद्धतीने आपण हे थालीपीठ थापून घेऊया. अशा प्रकारे जर तुम्ही थालीपीठ थापलं तर खूप छान चव येते थालीपीठला. तुम्ही एक सुती कपडा घेऊन पण त्याच्यावरती थापू शकता, पण थालीपीठ सहसा तव्यामध्ये थापलं जातं. तर अशा प्रकारे हे थापून झालेलं आहे. तर हेही खरपूस असं भाजून घेऊया. तर भाजणं महत्त्वाचं आहे, कारण की हे थालीपीठ जाड असतं, त्याच्यामुळे सर्व भाज्या आतील आणि पीठ छान भाजलं गेलं पाहिजे. तर खरपूस असं हे आपल्याला थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हेही आपण आता झाकून ठेवूया आणि वाफलून घेऊया 2 मिनिटाने. तर खूप काही वेळ लागत नाही, झटपट थालीपीठ बनते. तर आता हेही थालीपीठ भाजून झालेलं आहे. बाकीचे सर्व मी अशा पद्धतीने थालीपीठ बनवून घेते. कलर पण किती छान आलेला आहे, बघू शकता. मस्त असं हे खमंग थालीपीठ खरपूस भाजून झालेलं आहे. तर इथे सर्व मी थालीपीठ बनवलेले आहेत. आता आपण सर्व करूया. तर पारंपरिक पद्धतीने बनवलेलं थालीपीठ तयार आहे. तर रात्रीच्या जर भाज्या उरत असतील तर तुम्ही त्या फेकून न देता त्यापासून असा पदार्थ तुम्ही बनवा. तर जास्त दिवसाचे पण भाज्या तुम्ही वापरू नका. रात्रीचं जे शिळं अन्न राहतं त्यापासून हे थालीपीठ बनवू शकता. तर खूप छान टेस्टी आणि खमंग खरपूस असं हे थालीपीठ बनलेलं आहे. तुम्ही दह्यासोबत हे खाऊ शकता किंवा असंही तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते. तर रात्रीच्या भाज्या उरल्या तर तुम्ही असा पदार्थ बनवा आणि ही रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी बनली आहे ती. तर माझ्या चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.